Hi friends, you know that English vocabulary is the essential part to learn English. इंग्लिश शिकण्यासाठी 2000 वर्ड्स आम्ही शॉर्ट आउट केलेले आहेत. ही शब्द तुम्हाला आली म्हणजे 95% तुम्हाला इंग्लिश आली. मराठी अर्थासह प्रत्येक शब्दाच्या बेसिक वापराची 2 उदाहरणे देखील आपण पाहणार आहोत. यामुळे इंग्लिश व्होकॅब्युलरी आपली स्ट्रॉंग होईल व तिचा व्यवस्थित वापरही करता येईल. चला तर मग आजपासून सुरुवात करूया एसेन्शियल व्होकॅब्युलरी टू स्पीक इंग्लिश. आज पाहणार आहोत आपण पार्ट 1. आजच्या पार्टमध्ये स्पेशली आपण प्रोनाउन आणि ऑक्झिलरी वर्बचे जे वर्ड्स आहेत त्यांच्यावर फोकस करणार आहोत. चला तर सुरुवात करूया. पहिला वर्ड पाहूया यू. यूचा मराठीमध्ये अर्थ होतो तू किंवा तुम्ही. यू हे एक प्रोनाउन आहे, मराठीत आपण त्याला सर्वनाम म्हणतो. इंग्लिशमध्ये एकवचन आणि अनेक वचनसाठी प्रोनाउन एकच आहे यू. वाक्य पहा, तू माझा मित्र आहेस. You are my friend. You are my friend. तुम्ही माझे विद्यार्थी आहात. You are my students. You are my students. आता पुढील वर्ड बघा आर. आर हे देखील एक सहाय्यकारी क्रियापद आहे. त्याचा अर्थ होतो आहेत किंवा आहात. नाम जर हे अनेकवचनी असेल किंवा वाक्यात एकपेक्षा अधिक नाउन्स असतील तर त्यावेळेस आर या सहाय्यकारी क्रियापदाचा वापर करतात. आर हे सहाय्यकारी क्रियापद वी, दे या सब्जेक्ट नंतर वापर केला जातो. चला तर वाक्यात समजून घेऊया. ते माझे नातेवाईक आहेत. They are my relatives. They are my relatives. तुम्ही बोलत आहात. You are talking. You are talking. आता पुढील वर्ड बघूया युअर. याचा अर्थ काय होतो? तुझे, तुझा, तुझी, तुमचा, तुमची, तुमचे असे अनेक अर्थाने या शब्दाचा वापर केला जातो. एखादी गोष्ट समोरच्या व्यक्तीच्या संबंधित आहे हे दर्शविण्यासाठी युअरचा वापर केला जातो. हे एक ऍडजेक्टिव्ह म्हणून पण वापरले जाते. उदाहरणात पहा, तुझे हात स्वच्छ कर. Clean your hands. Clean your hands. तुमचे घर सुंदर आहे. Your house is beautiful. Your house is beautiful. आता पुढील वर्ड बघा आय. आयचा अर्थ काय होतो? मी. हे देखील एक सर्वनाम आहे. आपण स्वतःविषयी बोलताना मी म्हणतो, म्हणजेच इंग्लिशमध्ये आय म्हणतात. ओके, उदाहरण पहा, मी अभ्यास करत आहे. I am studying. I am studying. मी शाळेत जातो. I go to school. I go to school. आता पुढील वर्ड बघा एम. एमचा अर्थ होतो आहे. हे देखील एक सहाय्यकारी क्रियापद आहे. वर्तमान काळात आय नंतर एम या सहाय्यकारी क्रियापदाचा वापर केला जातो. उदाहरणार्थ, मी वरद आहे. I'm worried. I'm worried. मला खूप भूक लागली आहे. I am so hungry. I am so hungry. आता पुढील वर्ड बघूया इज. इजचा अर्थ होतो आहे. ज्यावेळेस कर्ता हा ही, सी, इट किंवा एखाद्या व्यक्तीचं नाव जसे की वरद असे असेल त्यावेळेस इज या सहाय्यकारी क्रियापदाचा वापर करतात. उदाहरणार्थ बघा, तो मुलगा आहे. He is a boy. He is a boy. ती माझी बहीण आहे. She is my sister. She is my sister. पुढील वर्ड बघूया वी. वीचा अर्थ होतो आम्ही. हे देखील एक सर्वनाम आहे. आपण स्वतःविषयी बोलताना आय वापरतो, परंतु आपल्या समोर आणखी कोणी व्यक्ती असतील तर त्यावेळेस आपण मराठीत आम्ही म्हणतो. इंग्लिशमध्ये त्याला म्हणतात वी. चला वाक्यातून समजून घेऊया. आम्ही इंग्रजी बोलू शकतो. We can speak English. We can speak English. आम्ही शाळेत जातो. We go to school. We go to school. आता पुढील वर्ड बघूया ही. ही म्हणजे काय? मराठीत तो किंवा त्याने. आपण तिसऱ्या व्यक्तीविषयी बोलताना तो जर पुरुष असेल किंवा मुलगा असेल तर त्यावेळेस आपण ही हे प्रोनाउन वापरतो. उदाहरणातून बघा, तो पुस्तक वाचतो. He reads a book. He reads a book. तो रडत होता. He was crying. He was crying. आता पुढील वर्ड बघूया सी. सीचा मराठीत अर्थ होतो ती. हे पण एक सर्वनाम आहे. जर तिसरी व्यक्ती ही स्त्री असेल किंवा मुलगी असेल तर त्यावेळेस आपण शी या प्रोनाउनचा वापर करून बोलतो. जसे की, ती माझी आई आहे. She is my mother or mom. She is my mother or mom. ती माझी मैत्रीण आहे. She is my friend. She is my friend. आता पुढील वर्ड बघूया इट. इटचा अर्थ होतो ते किंवा हे.
सर्वनाम म्हणून इटचा वापर केला जातो. बोलताना एखादी वस्तू, व्यक्ती, परिस्थिती इत्यादीचा उल्लेख ऑलरेडी झालेला असेल तर नाऊनचं रिपिटेशन टाळण्यासाठी इटचा वापर करतात. बघा, माझ्याजवळ चेंडू आहे, चेंडू लाल आहे, हे इंग्लिशमध्ये असे होऊ शकेल, I have a ball. Ball is red. I have a ball. Ball is red. आता वरील वाक्यांमध्ये बॉल हा शब्द 2 वेळेस रिपीट झालेला दिसतो, म्हणून दुसऱ्या वाक्यामध्ये बॉल पुन्हा वापरण्याऐवजी इट वापरलं जातं. बघा कसं होईल वाक्य ते. I have a ball. It is red. I have a ball. It is red. या ठिकाणी इट हे प्रोनाउन म्हणून वापरले गेलेलं आहे. त्याच पद्धतीने बघा, ते खूप सोपे आहे. It is very easy. It is very easy. चला आता पुढील वर्ड बघूया, दे. दे म्हणजे काय? ते. हे पण एक सर्वनाम आहे, प्रोनाउन आहे. तिसऱ्या व्यक्तीविषयी म्हणजे अनेक व्यक्ती असेल तेव्हा त्यांच्याविषयी बोलताना आपण देचा वापर करतो. उदाहरणार्थ, ते विद्यार्थी आहेत. They are students. They are students. ते आम्हाला पाहू शकतात. They can see us. They can see us. पुढील वर्ड पाहूया, वाज. वाज हे एक सहाय्यकारी क्रियापद आहे ज्याचा अर्थ होतो होता. इजचे हे भूतकाळी रूप आहे. भूतकाळात घडून गेलेल्या गोष्टीविषयी बोलताना आपण वाजचा वापर करतो, पण कर्ता एकवचनी असेल त्यावेळेस वाजचा वापर होतो. कर्ता जर आय, ही, सी, इट किंवा एखाद्या व्यक्तीचं नाव असं जर असेल तर त्यावेळेस वाजचा वापर होतो. उदाहरणार्थ, मी खूप आनंदी होतो. I was very happy. I was very happy. पाऊस पडत होता. It was raining. It was raining. आता पुढील वर्ड बघूया, वेअर. वेअरचा अर्थ होतो होते. हे पण एक ऑक्झिलरी व्हर्ब आहे. भूतकाळात घडून गेलेल्या घटनेविषयी बोलताना कर्ता जर प्लुरल असेल, अनेकवचनी असेल तर त्यावेळेस वेअरचा वापर करतात. उदाहरणार्थ, ते माझ्यावर रागावले होते. They were angry at me. They were angry at me. ते हसत होते. They were laughing. They were laughing. चला आता पुढील वर्ड बघूया, विल. भविष्यात एखादी गोष्ट करणार आहात हे सांगण्यासाठी विलचा वापर करतात. हे पण एक सहाय्यकारी क्रियापदच आहे. विल नंतर नेहमी दुसरे क्रियापद पण येत असते, हे लक्षात ठेवा. उदाहरणातून समजून घ्या, मी आज रात्री सिनेमाला जाईल. I will go to the cinema tonight. I will go to the cinema tonight. तो उद्या क्रिकेट खेळेल. He will play cricket tomorrow. He will play cricket tomorrow. अशा पद्धतीने भविष्याची शक्यता वर्तवण्यासाठी भविष्यात काय करणार आहात हे सांगण्यासाठी तुम्ही विल वापरू शकता. सर्व कर्त्यानंतर विल वापरता येते. पुढील वर्ड बघा, शाल. भविष्याविषयी बोलताना आय आणि वी यानंतर शालचा वापर करतात. उदाहरणार्थ, आपण आता जायचे का? Shall we go now? Shall we go now? मी तुला तेथे भेटेल. I shall meet you there. I shall meet you there. आता पुढील वर्ड बघूया, कॅन. एखादी गोष्ट आपण करू शकतो हे सांगण्यासाठी कॅनचा वापर करू शकतात. उदाहरणार्थ, पक्षी उडू शकतात. Birds can fly. Birds can fly. मला माहित आहे तूच जिंकू शकतो. I know you can win. I know you can win. मी इथे बसू शकतो का? Can I sit here? Can I sit here? अशा पद्धतीने परवानगी मागण्यासाठी पण तुम्ही कॅनचा वापर करू शकता. आता पुढील वर्ड बघा, कुड. कॅन पेक्षा थोडासा पोलाइट पद्धतीने बोलण्यासाठी कुडचा वापर करतात. कुड हे कॅनचंच पास्ट फॉर्म आहे, भूतकाळी रूप आहे. याचा अर्थ होतो करू शकलो. उदाहरण पहा, कृपया मी तुमचे बाथरूम वापरू शकतो का? Could I please use your bathroom? Could I please use your bathroom? पुन्हा फोन करशील का? Could you call back later? Could you call back later? आता पुढील वर्ड बघा, हॅव. हॅवचा अर्थ होतो एखादी वस्तू आपल्या जवळ असणे, मालकीची असणे. काहीतरी मिळवण्यासाठी पण हॅवचा वापर करतात. हॅवचा वापर जर करता हा आय, वी, यू, दे हा जर असेल तरच हॅवचा वापर करतात. उदाहरणार्थ बघा, माझ्याजवळ 10 पेन आहेत. I have 10 pens. I have 10 pens. तुला चहा घेण्यासाठी वेळ आहे का? Do you have time for tea?
Do you have time for tea? आता पुढील वर्ड बघा हॅज. हॅजचा अर्थ पण हॅव सारखाच होतो, फक्त करता हा जर ही, सी, इट किंवा एखाद्या व्यक्तीचे नाव जसे की वरद असे असेल तर त्यानंतर हॅजचा वापर करतात. उदाहरणार्थ बघा, तिच्या जवळ नवीन कार आहे. She has a new car. She has a new car. त्याच्या जवळ पैसे नाहीत. He has no money. He has no money. आता पुढील वर्ड बघूया शेवटचा शुड. शुडचा वापर केव्हा करतात? कर्तव्य, शक्यता, आवश्यकता, अपेक्षा इत्यादी गोष्टींविषयी बोलण्यासाठी शुडचा वापर करतात. उदाहरणातून बघा, मला वाटते तू आता अभ्यास करायला पाहिजे. I think you should study now. I think you should study now. हे उद्या चांगले राहील. It should be fine tomorrow. It should be fine tomorrow. मित्रांनो, प्रत्येक शब्दाचे एक एक वाक्य तयार करून तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका, त्यामुळे तुमचा लगेच सराव होऊन जाईल. Friends, if you really like this video, please subscribe our channel and hit the like button. Give feedback in comment box. Bye bye. Take care. भेटूया लगेच पुढील भागात. थँक्यू.